शून्यनितय नगरे व्यथाय अक्रोध परमानंद नित्यानंतराय अभिमान शून्यनितय नगरे व्यथाय अधम पतित जीवे द्वारे द्वारे गिया अधम पतित जीवे द्वारे द्वारे गिया हरि नाम महामंत्र दीक्षण बिलही अधम पतित जीवे द्वारे द्वारे गिया हरि नाम महामंत्र दीक्षण बिलही अक्रोध परमानंद नित्यानंतराय अभिमान शून्य निथाय नगरे बेधाय झारे देखे तारे कोहे दंटे तृण धोरी झारे देखे तारे कोहे दंटे तृण धोरी आमार की नियालो हो बोलो गौर हरि जी झारे देखे तारे कहे दंटे तृण धोरी हमार किनिया लोहो बोलो गौर अक्रोध परमानंद नित्यानंतराय अभिमान शून्य नितय नगरे व्यथा केतो भोली नित्यानंत भूमि गति जाय केतो बोली नित्यानंत भूमि गति जाय सोनार पर्वत जेनो धूला तेलो थाय केतो बोली नित्यानंत भूमि गति जाय सोनार पर्वत जेनो धूला तेलो ठाय अक्रोध परमानंद नित्यानंतराय अभिमान शून्य निताय नगरे भेदाय हेनो अवतारे झारती न जन्मीलो हेनो अवतारे झारती न जन्मीलो लोचन बोले से पापी एलो अरघे हेनो अवतारे झारती न जन्मीलो लोचन बोले से पापी एल आरगेल अक्रोध परमानंद नित्यानंतराय अभिमान शून्य निताय नगरे व्यथाय हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम जय राधा माधव राधा माधव श्री राधे जय राधा दामोदर राधा दामोदर श्री राधे जय जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपथकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगल्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे
हरे कृष्णा. तो सगळे भक्तांका इथे सेशनांतु स्वागत. तो सुंदर पदत अंतु आमगेला आदि गुरु जावनिचिले बलराम आले वर्डी कनाले तंगेले शादी पसुंत वर्णन श्रीमद् भागवतम 9th चांटोंतु 3rd चैप्टर अंत ये अजपसुन विस्तार जान सुखदेव गोस्वामी परीक्षित महाराजा का वर्णन करता अंत एक श्लोक जो का ऐसे सेशन अंत थोड़ा चर्चा करिए. श्रीमद् भागवतम 9.3.36 सुतां दत्त्वा नवध्याङ्गीं बलाय बलशालिने बदरी आख्यं गतो राजा तप्तुं नारायणाश्रमम्. ट्रांसलेशन श्रील प्रभुपाद की जय. Thereafter, the king gave his most beautiful daughter in charity to the supremely powerful Baladeva and then retired from worldly life and went to Badrikashrama to please Nara Narayana. तलकशी की ये बलराम वाले वाइफ रेवती का बलराम आकर कन्यादान कोर्नु तंगेल बप्पूसु तंगेल ड्यूटी नि सग कंप्लीट कोर्नु बद्रिकाश्रमांतु शिष्ट जीवन सन्यास जीवन नरनारायण ऋषि तंगेल सेवनांतु जामतनी बद्रिकाश्रमांतु बच्चा तलकशी की हम कहे रेवती बलराम आकर दिखता तजे पसुन तजे बैकग्राउंड हम का चोगिया ये मनुले तंगेलते परंपरा संतान परंपरा चर्चा करून इमचेवळेरी एक विख्यात जावनशील रय्याल पसुनु सुखदेव गोस्वामी परीक्षित महाराजा का संगुंदिता तंगेल नाम था सरियाती ये मनुची एक पुत्र तवळी तन्नी एक पोटी ओडे एक यज्ञ निसग कोरनु मगिरी एक वळे तनी तंगेले सरयू नर सरियाती तंका एक सुंदर जामने सिले की चेल्ली असिलिली तंगल नाम सुकन्या तल सुकन्या जामनु तनियक पडली इसी फॉरेस्ट आंतु नायाट अजन वच्चे बळेरी तंका चवन महर्षि चवन ऋषि का तनी मिलता है. चवन ऋषि महंगलेरी चा एजड जामने सिले को एक ब्राह्मण श्रेष्ठ पक्षे जल्यारी ते चवन ऋषि का ये सरियाती इति करता महंगलेरी सरियाती तंगेले पुत्री जामने सिले सुकन्या का वर्डिक कोंदिता तशी वर्डिक सकोनु भारी संतोषान सरियाती तंगेले राज्याक बपास यत्ता सुकन्या तिका कळचालता इति मन संगलारी चा प्राय जामन सिलेको व्यक्तिता ये चवन ऋषि मुळल पक्षे दराल्यारी तनी ते तंगेले बपसून कन्यादान कोण चवन ऋषि तो दिल्या तमते सम्मानान ते वृद्ध जामने सिले चवन ऋषि को तनी चांजान परिपालन करचे तंगेल सेवन सग कोरनु यतस्ततनी तवली चवन ऋषि गई भारी प्रीति तिगेल तंगेल ते पत्नी इतमलारी तंगेल पतिव्रता धर्म जान घट्टी जान पालन कोन यतस तवली कशी पणी कोनु ये सुकन्या कई कशी तनी भारी प्रीति करचे म्हणून अशी चिंतन करचे असते तवली ते समय अर्थ हंगा अश्विनी कुमार दोनी अश्विनी कुमार हंगा येता अश्विनी कुमार ए ना पडेना तवली ते समय आरी ये अश्विनी कुमारांक आम्ही ये यज्ञ साधारण देवी देवतांक यज्ञाचे एक भाग तंक मिळतस कशे ये अश्विनी कुमारांक तंक ये यज्ञाचे भाग मिळचसिल राईट तंक ना आसिले तवळी ये चवन महर्षि करत महंगलरी चवन महर्षि ये अश्विनी कुमार इतना अश्विनी कुमार आयुर्वेदिक फिजिशियन
तनी देवलोकांतुले तवळे शवन महर्षी कळता ये अश्विनी कुमारांक प्रीति केल्यारी नाल्या तांका तृप्ती केल्यारी अगेलते वृद्धावस्था सगळं वचून यव्वनावस्था प्राप्त करूयात तशी यो शवन ऋषी ती करता महिलाजी ये अश्विनी कुमारांक एक कंडीशन मुखार दवरता तू मगेले वृद्धावस्था आणि तू माटी करून म्हाका यव्वन अवस्था तू दिता तरी मसल्यारी तुका जे आमने सोमरस तुका प्रदान करता तर ते सोमरस प्राप्त करून तुकाई ते यज्ञाचो भाग एक वंटो मेळचे गदीची तुकाई आशीर्वाद करता तबली या ऐकून अश्विनी कुमारांक भारी संतोष देतलो अश्विनी कुमार ती करता महिलारी हंगाचे एक ಒಳ್ಳೆ एक लेख आसलेले ते लेखांतू ये शबन महर्षी का गेवनु हंगा स्नान सग करतले ते स्नान कोरनु तनी भाईरे ना पड़े ना कशी की जान तेजस्वी जाने से लेकर युवा राय नाला एक राजकुमार तशीची या शबन महर्षी तशी दे दोन अश्विनी कुमार जान भारतले तबले दृश्य देखना पड़े ना सुकन्या सुकन्या का कन्फ्यूजन जतले इतमणारी तंगेल पति चा ഏജ്ഡ് ജാമനസിലോ ശവന ഋഷിത പക്ഷേ തെല്ലേകാന്ത് വച്ചുनु तनी स्नान कोरनु भाईरे ना पड़ेना तिन्नीचा नव युव कोमल जामनसिले तीन सुंदर यवन अवस्थेरसिले नव युवक जामत भाईरेता तब तक आगे कंफ्यूजन जतन कौन की में गेल यथार्थ पति പക്ഷേ ती ये सुकन्या ती करतल महिलारी ये अश्विनी कुमारांक शरण घेता तुम्ही मका सांगून दियाय मिगेल यथार्थ पती धर्मपती कोणम तवते सुकन्येले चेष्टिटी नाला तंगलते पतिव्रता धर्मांतु ये अश्विनी कुमार भारी संतोष पावनु तंका तंगेल यथार्थ जामने सिले पति शवन ऋषि का ये तो तुमगेल यथार्थ पति तुमगेल ते पतिव्रता बलान करता ना तुमका एक शिष्ट जीवितम नलते वैवाहिक जीवित च्या भारी तुमका चंदायेन मुकारी बोरियातम आशीर्वाद कोनु ये अश्विनी कुमार वापस बताए तबले ये शवन महर्षि ना ऑलरेडी तंके एक एग्रीमेंट दवर लेलता इतमन संगलारी ये शवन ऋषि का तंगल वृद्धावस्थेन थुन निवारण कोर दित्ता तेरे मसलारी तंका अश्विनी कुमारांक सोमरस पान कोरचेसिन एक अवसर यो प्रदान कोन दित्ता तबला संशय नले का डाउट ए व्यात ये वृद्धावस्था शिलेको ऋषि कशी की तुरंत इसी एक यंग जामने शिलेको रय्याचे नाला राजकुमार आगतीची जामनेता अशी एक दृष्टांत आमका थर्ड चांडोन श्रीमद भागवतम थर्ड चांडोन मिळता असं कोणी सांगता ये सवे फक्त की अजे एक दृष्टांत आमका मिळता थर्ड चांडोन तू अशी एक सुंदर जामशिले कदा श्रीमद भागवता मिळता असं कर्दम ऋषि देवहूति देवहूति का वर्णिकोन दिन चाहिए ब्रह्मा निर्देशानुसारण थंगाई स्वयंभुव मनु तंगेले तीन तंका पुत्र्यस देवहूति आकूति प्रसूति तशी देवहूति का ये कर्दम प्रजापति वर्णिकोन दिता कर्दम प्रजापति अशीची भारी एजड नाल्यारी वर्ष असिलेको वृद्धावस्थेरता ये देवहूति का वर्णिकोन दिता പക്ഷെ देवहूति तंगेलते पतिव्रता धर्म नाल्यारी पति धर्म इतमुन जान पालन कोरनु ते पतिव्रता धर्म नाल्यार ते पति ते जान परिपालन करचे ते स्तेवनांतु कर्दम मुनि जाम प्रसन्न जावनु तंकायशी आशीर्वाद कोरनु तंगेल तंकाय यवनावस्था प्रदान करतस जैत वर्ष उपरांत कर्दम ऋषि
तशीच यवनावस्था प्राप्त करून त्यांनी शिष्ट जीवितम तशी तर तांगेल पूत कोण की सांगताय सगळे कोणी देव एक कपिलदेव अवतार घेणे तसं कपिलदेव कपिलदेव कपिल देव थैंक यू माता जी नौ पुत्री जावनु मेरे लास्ट कपिल देव कपिल देवाल जन्म जाना पड़े ना करदम ऋषि ऋषि बापास उत्तर दिशांत तनी तपस्या जान बताई मगिरता थर्ड चांडो तमका डिटेल जावनु ना सांख्य योग भक्ति प्रद जावने सिल सांख्य योग ये कपिल मुनि तंगेल आवसु जावने सिले देवहूति का उपदेश करछे तशी ये शुकन्या अनेक चवन ऋषि तंगल यवनावस्था प्राप्त करून त्यांनी तंगल शिष्ट जीवित वैवाह जीवित चा जान मुखारवत अस तशी सरियाती ये शुकन्याल बप्पूसु एक वेळ शीची ये सरियाती का कशी की तंगन जीवन सग चंदायन बेमुन अन्वेषण करच्या खातीर येता ये ना पडे ना तान तंगेल ये सुकन्या बप्पूसून दिक्कूचे दृश्य म्हणून सांगल्यारी सुकन्या एक नवयुवक जामने सिले एक नवयुवक आलगी तंगेले आदान प्रदान करचे असं त्यामुळे हे दृश्य दिखना पडे ना सरियातिक भारी दुःखतल इत म्हणारी मिगेल पुत्रीन अशी एक वाईट केले वे म्हणून इत म्हणारी आम तक वर्डी तिक वर्डी कोण दिलेले एक चवन महर्षी चा एजड जामनेशील एक व्यक्ती था പക്ഷെ आता त्यांनी एक सुंदर जामनेशील एक नव युवा जामनेशील एक तंगेल व्यक्ती त्यांनी तंगेल काममोहित जाम तंगेल जीवन बितायता स म्हणून सांगून तिका जायते ये निसर्ग करतलो इथे म्हणाले तू अशी तुगेल पतिव्रता धर्मांतून तू मगलान इमचान मगलान गेल्ली वे सगळं म्हणून जायते उल्लेतल सगळं त्यामुळे ऐकून आपडे ना सुकन्या ತಂಗೆಲೆ ಬಪ್ಸೂಲಿಗಿ ಸಂಗ್ತೈಲಿ ತುಂಗೆಲೇಚಿ ಸಣ್ಣಿನ್ ಲೋತ ये मेगेल पतिव्रता ते धर्मान नाला पतिव्रता बलान करताना त्याच्या बना महर्षी जामने शिलो तो वृद्ध जामने शिलो ऋषी चिता आता तुमगेल मुखारस्य ये सन्निन लो जाम नवयुवक जामनस भारी ऐकना पडे ना भारी संतोष देतोलो सरियातिक तशी सरियाती तंगलते वार्तालाप तनी उल्लोन चेवळेरी चवन महर्षी तंक निर्देश दितत तुम्ही सोमयाग मळलेक याग होर काम इत्यामन सांगल्यारी हे सोमयाग संपन्न करना पडे ना ते सोमरस अश्विनी कुमारांक दीम का मळलेक कंडिशन नेरता त्यांनी दबलेलं तशी सरियातील सहाय्यान करताना यांनी चवन महर्षी सोमयाग सग कोर्नु तंतु सोमरस ये अश्विनी कुमाराक प्रदान कुछ बिगे जानतानी प्रयत्न करता है പക്ഷേ ये वार्तालाप इंद्र देवेंद्र के थंक न्यूज पंतल तलत देवेंद्र करतल महिलारी चवन ऋषि का तंगेले जीवन समाप्त कुछ बिगे जामनो तंगेने वज्रायुध थंडर बोल्ट ना ये चवन महर्षि का प्रहार करता പക്ഷേ चवनी महर्षि तंगेलते बल तपस्वी तपस्वा बलान करताना खंच्या हातान की ये इंद्रान थंडर बोल्ट ಏನ್ केलेले ते पॅरालिसिस करतलो तशी इंद्रुय त्यांनी क्षमा याचना करताय मागीर लास्ट इंद्रुय बाक इंद्राय तशी बाकीशील सगळं डेमिगॉड्स एक व्यवस्थेर येतले इत म्हळ्यार आज थकून अश्विनी कुमारांकय या सोमरस तिमच्या आसिल राईट अस एक भाग तांकाय मिळता यज्ञाच्या तशी सगळं सोळव जावन आणि वत्ताय नाला तर यज्ञ सगळं संपन्न कोण जालो तशी चवन महर्षी या सरियाती का आशीर्वाद करता तशी सरियाती का तीन चरडू नाल्यारी तीन चरडू तंक जाताई चवन महर्षीले अनुग्रहान करताना ते तीन चरडवान नावंत
തങ്കലത്തെ ഇന്നാമത്തെ ഉത്താന ബർഹി ആനർത്ഥ ആൻഡ് ഭൂരിഷേന. तशी तशी आनर्थांत कोणता रेवत रेवत म्हणले का नेक्स्ट संतान परंपरा तशी रेवताल हंत तुकुनो काकुटमी काकुटमी म्हणले का संतान ये काकुटमी कोणता रेवती म्हणलेली पुत्रीले जनन तशी काकुटमी ती करता महिलारी ये रेवती का तन्नी वर्टिके प्रायसगयना पडेना चाहे एक श्रेष्ठ जामनेसिले व्यक्ती पाणी ग्रहण करचे बेगे जानतनी आलोचन करतात तबले आलोचन करना पडेना ये रेवती महिलारी शास्त्रात दोन्ही वर्णन तसं एकांतु वर्णन ते महिलारी यज्ञ करना पडेना यज्ञातुले ते यज्ञांतु कुंता ये रेवती मिळणे का वर्षने असं अंतु हंगतायती महिलारी ये काकुटमी तगेली पुत्री जामनु ಈ ರೇವತಿ येताम तशी दोन्ही वर्षन सर तशी रेवती का कोणाकी वर्डी कोणीचे म्हणून याचे का आलोचना नल चिंतन तवळी ये काकुटनी इति करता महिलारी अत्त भूइंतु कोणकी बलवान नलरी श्रेष्ठ जामनिशील बलवान कोणकी ते बलवान जामनिशील व्यक्ती ता മെഗേലെ ചെല്ലിയേക്ക വർഡിക്കൊണ്ടിത്ത നമ്മളേക്ക കണ്ടീഷൻ ദവർത്ത തशी ജായിത്തെ പ്രപ്പോസൽസ് ഒക്കെ എത്താസ പക്ഷേ തന്തു ശ്രേഷ്ഠ ಜಾಮನಿಸಿಲ್ ನಲರಿ ಬಲವಾನ್ ಜಾಮನಿಸಿಲ್ ವ್ಯಕ್ತಿ ಕೊಣ ಮೇಳ್ನ तशी काकुटमी इति करता महिलारी ब्रह्म लोकांत वचुनु ब्रह्मालगी प्रार्थना करता तशी मके मेगेलेक ಚೆಲ್ಲಿ अस रेवती तवळे रेवती का मका कन्यादान कोण दिन का म्हणस പക്ഷേ कन्यादान कोण दिनचे व्यक्ती म्हणारी भूंतु बलवान जामनिशील एक व्यक्ती जाम काम तवळे ब्रह्मलोकांत पंचे बेलेरी ये ब्रह्माव गंधर्व जावनु एक कीर्तनाचे एक नोट तजनालारी कीर्तनाचे एक पद्यापासून त्यांनी डिस्कशन करचे एक वेळ येता ये काकुटमी थंग पंपता तवळ तंगेल ते डोर कीपर्स ब्रह्मलोकांतुल ते डोर कीपर्स ये काकुटमी लगी वेट करू सांगताले तर वेट करून मागिरी ब्रह्मा तंका आपण घेता आपण घेणे ना पडे ना ये काकुटमी संगता अशी मिगेले ಚೆಲ್ಲಿ का अशी बर्डी कोंदिम कामले एक प्रपोजल असा പക്ഷേ आव मिगेले एन्क्वायरी इंतु कोणे एक श्रेष्ठ व्यक्ती का मका मेल्लो ना तवळ इत्ती करचे तवळता ब्रह्मा हसून सांगता तू आता भुंचेर थुगुनु ब्रह्मलोकांत येयलो तवळे अंगच्छ एक दिवस म्हणून सांगल्यारी उतुलकी चतुर्युग भुंचेर चतुर्युग पास कर जाता तो तू उतले समय अंग स्पेंड केलो तवळ आता तू वापास भुंचेर वत्ता तरी मसल्यारी तुका तुगेल ते डायनास्टी जाम दिसेल सट्टाले प्रोजनी तंगेल सगळं मृत्यू जामनु आता उतलकी सत्ययुग तशी त्रेतायुग जामनु द्वापर युग तर तू आता द्वापर युग चुमकुन सुचे भुंचेरी धरती तू गेला तरी मसल्यारी तुगेल कोण असू ना म्हणून सांगता कारण ते स्पेसिफिक जे डिफरन्स म्हणले श्रीमद भागवतांतु 2-3 कडांक दिक्तस एक ब्रह्म विमोहन लीला ब्रह्म विमोहन लीलेंतु ब्रह्मा एवनु कृष्णाले तंगेल फ्रेंड्स तशीची गाय तंक सगत हारनु बतस तवळी ब्रह्माले एक क्षण म्हणून सांगल्यारी अंगाचे 1 वर्ष टू चेंज टाइम डिफरन्स अस ते एक दृष्टांत मिळतं असं तशी ब्रह्मा सांगतलो शेरी दलारी आता द्वापर युगत चमकतात भूमी तो धरत तू तवळी
बलराम नालारी सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉड हेड जामनिसिले कृष्ण आलो ब्रतर जामनु बलदेव नालारी बलराम स तवल तुम्ही ये बलराम आकाची तुम गेले स्वपुत्री जामनिसिले रेवती का समर्पण कराई म्हणून ब्रह्म निर्देशन करता तशी ये काकुडमी तशीच रेवती बपास धरातलात नालारी भूंचेरी बपास येतात बपास आहे ना पडे ना ब्रह्मावान गदीची करेक्टता इथे म्हणारी अंक यांनी सत्ययुगात तत्सिलेली ना तर अंक चाम भारी हाईट तसं कसं പക്ഷേ आणि द्वापर युग जामनेसिले द्वापर युग अंतू मॅक्सिमम हाईट मंगलारी ये सत्ययुगाच्या पेक्षा भारी ऊन तसं तशी अंकाजी कशी के नियामत ये रेवती का हाँ एक करेक्ट जामने से लेकर हाँ वधु नाले तंगेले हाँ पाणी ग्रहण करचे भारी संकट आने सुनु लास्ट तनी बलदेवालगी पपा बलदेव खतेगी मुंतनी संगु ऐकुनु थंग येताय तशी बलरामाल त्यांनी प्रार्थना करताय बलरामाल प्रार्थना करना पडे ना बलराम सांगतो लो या सगळं देवाल निर्णय तुम्ही काय खेद कर का नका आमची ये रेवती का पाणी ग्रहण करत असं तशी काकुटमी ये बलराम मालीचे एक निवेदन करतो लो ते म्हणाली तुम्ही दोघे जामलेसीन हाईट भारी व्यत्यास असं रेवतीन हाईट म्हणाली भारी चढ हा बलरामान हाईट तुतले ना तशी प्रार्थना करतो कशी की तुम तुगाली बर्डी शेरी जाता तशी बलराम इथे करताना म्हणल्यारी तांगेल आयुध जाणशील हालान ये रेवतीले मस्तकारी एक जस्ट एक टच करतो टच करे ना पडे ना तांगेल हाईट कमी जाता अल्यारी पूर्ण जामनु ऑलमोस्ट इक्वलंट हाईट तशी काकुटमी काही भारी प्रसन्न जातलो तशी काकुटमी बलरामाक ये रेवती का कन्यादान करून दिता तशी भारी संतोषान त्यांची दोघांत म्हणजे स्थायीचे हेडिंग लॉंग अवेटेड मॅरेज म्हणारे सत्ययुगांतून त्यांनी प्रयत्न करून एमचे सत्ययुगातून मागीर वर्डिगजमचे द्वापर युगांत कृष्णाना अवतार घेना पडेना बलराम रेवती जामिशिल्यो बर्डिक चमकता मागीर काकुटमी करता म्हणून सांगल्यारी काकुटमी शिष्ट जीवन बद्रिकाश्रमांत वचून तपस्या करून तांगेने शिष्ट जीवन सन्यासी जीवन करून त्यांनी वापास वैकुंठ धाम त्यांनी वापास बता तेत ये अंतु मेरे ये अंतु ಒಳ್ಳೊಳ್ಳ ಪರ್ಪೋಟ ಕಾಯಿನ ಶ್ಲೋಕ ಅಂತೂ ಏಕಗಿ ದೋನಿ ಶ್ಲೋಕ ಮಾತ್ರ ಅಂತ ಪರ್ಪೋಟ ಸ 36 श्लोक असं सगळ्यांत एवढं तात्पर्य काय ना जस्ट अनुवाद मात्र तसं म्हणजे लास्ट तू श्रीला प्रभुपादजी सांगत असत तुम्हाला बलरामजी आदि गुरु होता त्यामुळे ते बलरामाल शरण मी घेताय तरी मसल्यारी आमगे जीवनही सार्थक जाता म्हणून सांगून तर कन्क्लूड करचे तशीच ये बर्डिक नाल्यारी बलरामी रेवती जामशिले 5 टाइम आम्ही श्रीमद भागवतांतून श्रवण करताय ना ताजे अध्ययन करताय म्हळ्यारी एवे एक भारी विशेष जामशिले ये म्हणून ताजे फलस्तुती तो सुखदेव गोस्वामी कन्क्लूड करतस हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा थँक यू माताजी हरे कृष्ण प्रभुजी मस्त मस्त धन्यवाद तुमका कोणाक कसले क्वेश्चन आसा क्वेश्चन असल्यारी तुम्ही निमगू येता नाजाल्यार प्रभुजीन सांगिल्ले एक शॉर्ट समरी दिवच्याक प्रयत्न करता